श्रीमद भागवत मध्ये माता देवहूतीने जेव्हा कपिल देवांकडे मोक्ष मार्गाबद्दलची इच्छा प्रगट केली तेव्हा भगवान कपिल देव म्हटले, माते, सुख दुःखाची निवृत्ती करणारा अध्यात्मयोग हाच मनुष्याच्या कल्याणाचे अत्यंतिक महत्वाचे साधन आहे. या जीवाला बद्ध करण्यास आणि मोक्ष मिळवून देण्यास मन हेच कारण मानले गेलेले आहे. हे मन जर विषात गुंतले तर ते बंधनास कारणीभूत ठरते आणि परमात्म्यात रमले तर ते मोक्ष मिळवून देते. ज्यावेळी मन मी आणि माझे या अभिमानाने उत्पन्न होणाऱ्या काम, क्रोध, लोभ इत्यादी विकारांपासून मुक्त होऊन शुद्ध होते, त्यावेळी ते सुख दुःखांपासून वेगळे होऊन समअवस्थेत प्राप्त होते. भगवान कपिल देव मातेस उद्देशून असे म्हणतात की योग्यांना भगवंत प्राप्तीसाठी सर्वात्मा श्रीहरीच्या भक्तीसारखा अन्य कोणताच कल्याणकारक मार्ग नाही. हरे कृष्णा.